बनवणार आहोत उकडलेल्या चण्याच्या डाळीपासून भजी। त्यासाठी मी 1 वाटी चण्याची डाळ भिजत घातलेली, ती मी उकडून घेतली आहे। त्यात एक बटाटा, कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं चण्याचं पीठ, थोडीशी सफेद केळी, जिरं टाकणार आहे मी आणि आला लसूणची पेस्ट। आपण हे सगळं आता मिश्रण एकत्र करून घेऊया। छान अशी भजी। आपण त्यात टाकणार आहे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर। आता आपण त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ। मिश्रण तयार झालेलं आहे एकत्र। आपण तेल तापत ठेवलं आहे कढईत। आता आपण थोडं चमच्यामध्ये घेऊन असं थोडं कढईत टाकू। एक साईड चांगली शेकलेली, आपण आता काही हळू परतून घेऊ। प्रकारे ही भजी आपली चांगली तयार झालेली आहे। आपण एका भांड्यात काढून घेऊ। अशा पद्धतीने सगळी करून घेऊ। त्यानंतर अशा प्रकारे उकडलेल्या डाळीची भजी आपली तयार झालेली आहे। एकदम मस्त अशी खुसखुशीत भजी तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा।